पुढे नेण्यासाठी सदैव कार्यरत राहावं। असं म्हटलं जातं की गोमंतकीय हे नाट्यवेडे लोक आहेत आणि गोव्यामध्ये अनेक प्रकारची नाटके दरवर्षी साजरी केली जातात। त्याच्यात प्रामुख्याने सत्तरी, बिचोली, त्याचप्रमाणे वाळपई, पेडणे, महालात दशावतारी नाट्य सादर केली जातात आणि या दशावतारी नाटकांना फार मोठा प्रेक्षक वर्ग लाभलेला असतो। ही नाटकं सादर करण्याचा एकमेव उद्देश म्हणजे मनोरंजन आणि त्यातून एक समाजासाठी एक चांगला संदेश देण्याचं काम हे नाट्य कलाकार करत असतात आणि हे नाट्य कलाकार तेवढे सुशिक्षित नसतात, पण त्यांच्यामध्ये जी संवाद फेक आणि त्यांच्यामध्ये जी कला असते ती खरोखरच वाखाणण्यासारखी कला असते आणि त्यांचं खरंच आम्ही अभिनंदन करायला पाहिजे। नाटकाची परंपरा फारच थोर आहे गोव्यामध्ये। दशावतारी नाटकाबरोबरच सामाजिक नाटके, ऐतिहासिक नाटके, पौराणिक नाटके मोठ्या प्रमाणात संपूर्ण गोमंतकामध्ये आयोजित केली जातात। साखळीचं रवींद्र भवन असू दे किंवा पणजीची कला अकॅडमी असू दे किंवा फोंडाचं राजीव गांधी कला मंदिर असू दे, सर्व मंदिरामध्ये अनेक प्रकारची नाटकं सादर केली जातात आणि संपूर्ण गोव्यातील लोक ही नाटकं पाहण्यासाठी येत असतात। त्याचबरोबर जोडीला महाराष्ट्रामधून, पुण्यामधून अनेक नाट्य कंपनीची नाटकं ही गोव्यामध्ये सादर केली जातात आणि या नाटकांना अपूर्व असा प्रतिसाद लाभतो। आज आम्ही ही कला जी दशावतारी कला लोकप्रिय कला असली तितून खंय तरी मरगळ येयल्या उपरांत हिका खंय तरी एक प्रसिद्धीची गरज असली आणि लोकाश्रयाची गरज असली। त्या निमतान ह्यो संयुक्त दशावतार आम्ही प्रयत्न केलो जो कोकणान चालू असलो, जेणे करून कुडाळात चालू असलो। त्या निमतान आमच्या ॲक्च्युली सत्तरीन बिचोले आणि पेडण्यान हो प्रकार आसा आणि जेका लोकाश्रय असलो, पण फाटल्या काही वर्सांनी 10 वर्सां पयलीं म्हणात की हेका मरगळ येयली आणि मरगळ येयली तितूरसून हो दशावतारी कला म्हणून ही लोककला असल्या कारणान तिचे जतन जावचे आणि तिका लोकाश्रय मेळचो आणि लोकांची परत ह्या कलेकडे लोकांनी आकर्षित जावचे ह्या दृष्टिकोनांतल्यान हो संयुक्त दशावताराचो प्रकार हाडून आम्ही वेगवेगळ्या कंपनीतले प्रतियश कलाकार एकत्र करून त्या निमतान ही वेगवेगळी आख्यानां लावन ही फाटली साधारण 9 वर्सां जाली ही कला सादर करपाचे प्रयत्न लोकांच्या फुड्यान दवरपाचो आणि लोकांचे एक मनोरंजन जावपाचे हो उद्देश दवरून लोककला जतन आणि लोककलेचे प्रसिद्धी ताका मेळची। पतिव्रता ज्या राज्यात सारे पुरुष एक पत्नीव्रत असतात अशा अनुपम ऐश्वर्याने मंडित असणाऱ्या या समृद्ध काशी नगरी आणि अशा काशी नगरीत महाराणी होण्याचं सौभाग्य या आनंद मोहिनीच्या पदरी लाभले म्हणजे मी किती भाग्यवान नाही का? पण गुरु अग्नी ब्राह्मण यांच्या साक्षी लग्न करून या भरल्या संसारात प्रवेश केला। अनेक स्वप्न उराशी पाडून संसाराच्या यशपूर्तीसाठी आज जन्म झटत राहावे, जीवन सौख्याच्या उत्कर्षासाठी संसार या प्रवाहात उडी ठोकावी आणि निस्वार्थ शिंपणाला संसार वेलीवर बहार आणावा हेच आम्हा स्त्रियांचं कर्तव्य नाही का? पण माणसाचं मन एका पुण्यवंत राजकन्याच्या हाती जर का काशीत राज सुपूर्द केला असेल तर जीवसृष्टी पूर्ण होणार।